दिल्ली हायकोर्टाचा लोकशाही मराठीच्या बाजूना निकाल. लोकशाही मराठी काही तासातच तुमच्या सेवेत होणार रुजू. 30 दिवसांच्या निलंबनाला दिलं होतं लोकशाही मराठीनं आव्हान. 30 तारखेच्या बैठकीत प्रकाश आंबेडकर सामील होणार. बैठकीत जागावाटपांसंदर्भात चर्चा होणार. खासदार संजय राऊत यांची माहिती. जागावाटपासंदर्भात सर्वात मोठी बातमी, 48 पैकी सर्वात जास्त जागा ठाकरे गटाला मिळण्याची लोकशाही मराठीला खात्री. लाख सूत्रांकडून माहिती. मुंबईतल्या 6 पैकी 4 जागा ठाकरे गट लढवण्याची चिन्ह, तर लोकसभेच्या इतर 4 जागांपैकी रायगड, कोल्हापूर, भंडारा जागांवर अदलाबदल होण्याची चर्चा. अजित पवार यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद स्वीकारावं, मुख्यमंत्री व्हावं, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांची मागणी. अजित पवार मुख्यमंत्री झाल्यास सामान्य जनतेलाही कामातील वेग जाणवेल, वळसे पाटलांचा विश्वास. आरक्षणाचं भगवं वादळ मुंबईच्या वेशीवर. आरक्षणाच्या विजयाचा गुलाल उधळण्याकरता मुंबईत येणारच, जरांग यांचं ठाम मत. शांततेच्या मार्गांना मुंबईला जायचंय, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून परत यायचं नाही, मनोज जरांगे पाटील आंदोलनावर ठाम. जरांगे यांच्या आझाद मैदानावरील उपोषणाची पोलिसांनी नाकारली परवानगी. आझाद मैदानाची क्षमता नसल्याचं स्पष्टीकरण. मुंबईत 15 दिवस जमावबंदीचे आदेश. 23 जानेवारीपासून 6 फेब्रुवारीपर्यंत जमावबंदी लागू. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. मराठा आरक्षण देणारच, काल आणि आजही तीच भूमिका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आरक्षणावर स्पष्टोक्ती. भाजप एकला चलो रेचं धोरण आधीपासूनच भाजपनं ठरवलं होतं. युती तोडण्यासंदर्भात एकनाथ खडसेंचा गौप्यस्फोट. खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये संजय राऊतांचे बंधू संदीप राऊत यांना ईडीकडून समन्स. पुढील आठवड्यात चौकशीला हजर राहण्याचे आदेश. रवींद्र वायकर यांना पुन्हा ईडीचं समन्स. 29 तारखेला चौकशीला हजर राहण्याचे आदेश. कथित जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईडीचं 3रा समन्स. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप तूर्तास स्थगित. 26 जानेवारीपासून अंगणवाडी कर्मचारी होणार कामावर रुजू. मराठा आरक्षणाकरता आझाद मैदानात स्टेज उभारणी सुरू असताना पोलिसांकडून नोटीस. मराठा समन्वयक वीरेंद्र पवार प्रशांत सावंत यांना नोटीस देत स्टेज उभारण्याचं काम थांबवण्याच्या सूचना. मराठा मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस ऍक्टिव्ह मोडमध्ये. मोर्चात सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांच्या नोटीसा. जरांग यांच्या रॅलीमध्ये बीड जिल्ह्यातील एक शेतकरी बैलगाडी घेऊन सहभागी. आष्टी तालुक्यातील तरुण बैलगाडी घेऊन सहभागी. मुंबई उपनगरातील अनधिकृत बांधकामं काढण्याचे प्रशासनाला आदेश. मालाड मालवणी परिसरातील बेकायदेशीर आस्थापनांवर कारवाई करा, लोढ्यांकडून आदेश. धाराशिव जिल्ह्यातील 50,000 कुटुंबांचं मराठा सर्वेक्षण पूर्ण. सर्वेक्षणातील तांत्रिक अडचणी दूर करून सर्वेक्षण पूर्ण. शेकडो शेतकऱ्यांचा परवर्धा धरणाच्या पात्रात उतरून आंदोलन. धरणात गेलेल्या शेतजमिनीला 30 लाख रुपये आणि कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी देण्याची मागणी. शरद पवार गटाच्या अभिजित पाटलांसह संचालक मंडळावर गुन्हा दाखल. राज्य सहकारी बँकेचे कर्ज थकीत असल्यानं गुन्हा दाखल. मराठा सर्वेक्षणात टाळाटाळ केल्यास निलंबन. छत्रपती संभाजीनगर पालिकेचा शिक्षकांना इशारा. कल्याणमध्ये सर्वेक्षणाच्या कामाचा विद्यार्थ्यांना फटका. शिक्षकांना सर्वेक्षणाच्या कामात जुंपल्यामुळे गेल्या 3 दिवसांपासून शाळा बंद. अजित पवार यांच्या ताफ्याला मराठा समाजाकडून काळे झेंडे. अजित पवार यांनी दौरा रद्द करावा, आंदोलकांची मागणी. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.